Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. Yewa कोकण आपलो तसा. वाढदिवसासाठी इथे उपस्थित राहत असताना सकाळ महत्व या गेल्या 8-9 महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला किंवा आपल्या सगळ्या जणांना जास्त पद्धतीने कळलं. मला असंख्य लोक विधानसभेमध्ये भेटतात, काही पत्रकार मित्र भेटतात आणि ते असंख्य लोक विधानसभेमध्ये भेटतात, काही पत्रकार मित्र भेटतात आणि ते आता नेमकं आम्हाला निश्चित पद्धतीने माहिती बोलतात की नितेशजी आम्हाला आता कळलं की राणे साहेबांनी 2005 ला शिवसेना सोडण्याचा निर्णय का घेतला. 39 वर्ष शिवसेनेमध्ये राहिल्यानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांसारखा एक देव माणसाला बाळासाहेबांची आठवण आज पण राणे साहेब आमच्या कौटुंबिक चर्चेमध्ये काढतात. 39 वर्ष मोठ्या साहेबांबरोबर राहिल्यानंतर साहेबांनी कुठला विचार करून शिवसेना सोडली असेल ते लोकांना आज कळतंय. ज्या काही घटना आता घडतायत 2005 पासून आतापर्यंत ज्या ज्या घटना घडत गेलेल्या आहेत, जे काही निर्णय राणे साहेबांनी 2005 ला घेतला, त्याच्यानंतर काही वेळांनी राजसाहेबांनी पक्ष सोडला आणि आता शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. प्रत्येक या निर्णयामध्ये एक कॉमन गोष्ट होती जे कदाचित 2005 ला राणे साहेबांनी जेव्हा बंड केला, साहेबांनी सरळ एक मुद्दा तेव्हा मांडला होता की बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जी काही शिवसेना मोठी केली, जी संघटना बांधली, त्या संघटनेला विकण्याचं काम होत आहे, पद विकण्याचं काम होत आहे. राणे साहेबांसारखे असंख्य शिवसैनिकांनी दिवस रात्र मेहनत करून जी काही संघटना मोठी केली, त्याची अक्षरशः वाट लावण्याचं काम किंवा संघटनेला संपवण्याचं काम उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारी करतायत. हे जे 2005 ला जे राणे साहेब म्हटले ते आज त्याचं सगळ्या जणांना तोंडावर ते वाक्य आलेलं आहे. प्रत्येकाला वाटतंय की नाही, राणे साहेबांनी जो निर्णय घेतला तो योग्यच आहे. हल्ली राज साहेबांनी त्यांच्या सभेमध्ये पण त्याचाच उल्लेख केला. त्या कुठल्या पद्धतीने बाळासाहेबांवर प्रभाव टाकण्यात आला की राणे साहेबांना परत घेऊ नका. साहेब परत राज साहेबांबरोबर बाळासाहेबांना भेटायला जात होते, पण उद्धव ठाकरेंनी ते घडून दिलं नाही. अशा पद्धतीचा जो उद्धव ठाकरेंचा जो खरा चेहरा आज जो महाराष्ट्रासमोर येतोय, असंख्य आमच्या मीडियाचे मित्र बातम्या चालवतात किंवा काही खाजगी पण बोलतात की नाही, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे. मला आश्चर्य वाटतं की या माणसाबद्दल सहानुभूती, ज्या व्यक्तीने आपल्या वडिलांचे विचार पाळले नाही, कोणालाही कधी मान सन्मान दिला नाही, अक्षरशः शिवसेना नावाची संघटना जी तळागाळातल्या शिवसेनेने वाढवलेली, ज्या संघटनेची जी काय अवस्था करून ठेवलं, त्याचं एकमेव कारण हे उद्धव ठाकरे आणि त्यांचे मुख्यमंत्री बनण्याची महत्वाकांक्षा. एकमेव कारण. तेव्हा कोणाला पटत नव्हतं. साहेबांनी भूमिका मांडली, मग राजसाहेबांनी मांडली, आज एकनाथ शिंदे साहेब तेच बोलतायत. त्या एक माणसाच्या राक्षसी महत्वाकांक्षामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. मग सहानुभूती कशाला पाहिजे अशा मांड. अहो, एक संघटना उभी करण्यासाठी किती दिवस रात्र मेहनत करायला लागते ना. आता उद्धव ठाकरेंना कळेल, जेव्हा नवीन चिन्ह आणि नवीन संघटना स्थापन करायला लागेल आणि महाराष्ट्रामध्ये फिरायला लागेल, तेव्हा कळेल किती अवघड सगळ्या गोष्टी असतात. पण या पूर्ण प्रवासामध्ये साहेबांनी सन्मान्य बाळासाहेबांबद्दल असलेला आदर कधीच कमी होऊन दिला नाही. कधीच कमी होऊन दिला. कधीच त्यांच्याबद्दल टीका केली नाही, अपशब्द म्हटलं
म्हटलं नाही. हा सादर हा खरं म्हणलं तर आमच्यासारख्या असंख्य तरुणांना शिकण्यासारखा आहे.